अरे ह्यो कधी गावसून इलो? हा सकाळच्या गाडीतून इलो असतलो. हा पुढे म्हणजे गावची भेट काय असताला रे? काजू खाजा की कडकडे लाडू? मरान दे सगळ्यातलं थोडं थोडं असतला. आता मिळतली गावची भेट. ह्यो काय गोष्टा? अरे हा त्यांच्या घरापासून राण्यांचा पहिला घर ना, पहिलं म्हण त्यांचं. हा दळव्यांच्या घरात? अरे ह्यांची त्यांची नळावरची भांडणं असत ना. हा गावची भेट दिली ना की कधी कधी पॅचअप होता. ग्रेट इनिशिएटिव्ह. अरे मेले तू माझा जीवा भाऊच मित्र असस ना. आमचं घर सोडून सरळ दुसऱ्या घरात गेलस. अरे मरण दे काय अपेक्षा ठेवू नये. काय रे भावाशी? भावाशी बोलूचो अधिकार तू गमावलंस. काय? अरे चाळीत फक्त आपल्या 2 घरांचाच पट्टा. तुझ्या आईशीचा आणि माझ्या आईशीचा पट्टा, तुझा आणि माझा पट्टा, तुझ्या बहिणीचा आणि माझ्या बहिणीचा पट्टा. अरे एवढाच काय, तुझं आजू जेव्हा मुंबई गेलो तेव्हा फक्त त्याचा माझ्या आजीशीच पडला होता. आणि आता गावची भेट देऊची वेळ येईल तेव्हा तू माझं घर सोडून दुसऱ्या घरात गेलं. ह्या तुका पट्टा? अरे भावाशी चाळीतलो पहिलो नियम, ज्या घरात जास्त पट्टा त्या घरात मोठी भेट. प्रत्येकातले 2-2 आयटम. एन्जॉय. अरे मैं तेरे को अक्कर माशी समझता, तू तो देव माणूस निकला रे. ये अंतरी से हरवे जसे दुई